नमस्कार, नमिषा's किचन मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण प्रॉन्सची बिर्याणी बनवणार आहे, जी हॉटेल सारखी ऑइली नसणार आहे, परत खायला सुद्धा खूप चविष्ट अशी लागेल। चला तर मग बघूया ती कशी बनवायची। ते मी 1 बाउल बासमती तांदूळ घेतले आहे, ते अर्धा तास भिजवून ठेवायचे। 3 बाउल पाणी उकळल्यानंतर ते तांदूळ त्यात घालायचे आणि साधारण 75 ते 80% भात शिजत आला की मग तो गाळून घ्यायचा। आता मी त्यामध्ये मीठ घातलं आहे आणि 2 चमचे तूप घालणार आहे। साजूक तुपामुळे बिर्याणीला खूप सुंदर चव येते। खरं भात शिजवताना अख्खा गरम मसाला घालतात, पण माझ्याकडे मुलांना आवडत नाही, म्हणून मी ही घरी बनवलेल्या गरम मसाल्याची पावडर घातली आहे। गरम मसाला कसा करायचा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे। आणि मी इथे अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे आणि आपण हलक्या हाताने हे भातामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। आणि हा भात आपल्याला झाकून ठेवायचा आहे, म्हणजे त्या मसाल्याचा सुगंध भाताला सुंदर येईल। आपण आता हा भात बाजूला झाकून ठेवूया। आता आपण बिर्याणीसाठी लागणारा प्रॉन्सचा मसाला तयार करून घेऊया। त्यासाठी इथे मी पॅन मध्ये 2 चमचे तेल घेत आहे आणि 1 चमचा तूप घातला आहे। मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुपामुळे सुंदर चव येते। आता तेल गरम झालं तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे खडे मसाले घालू शकता, जसं की बडी इलायची, छोटी इलायची, 2-3 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा, तेजपत्र, मिरी असं तुम्ही घालू शकता, पण मी घालणार नाहीये। आता मी इथे कांदा परतवून घेत आहे। त्यामध्ये मी थोडा माझ्याकडे स्प्रिंग ओनियनचा व्हाईट ओनियन होता, तो कापून घातला आहे। स्प्रिंग ओनियननी पण ह्या बिर्याणीला खूप सुंदर चव येते। आणि इथे मी गाजर घालते आहे, 1 गाजर छान असं कापून घेतलंय मी। इथे मी थोडंसं मीठ घातलं आहे। आपण भातात मीठ घातलेलं आहे, म्हणून ह्या मसाला पुरेसंच मीठ मी इथे घातलं आहे। आणि पुन्हा एकदा मिश्रण एकजीव करून घेऊया। इथे मी थोडी हळद घातली आणि आपल्याला ते कांद्याबरोबर परतवून घ्यायचं आहे। इथे मी आलं लसूणची पेस्ट घातली आहे, ते आपण छान परतवून घेऊ, म्हणजे आलं लसूणची पेस्ट ही चांगली शिजली जाईल, त्याचं कच्चं पण निघून जाईल। आता इथे मी तळलेले काजू घालते आहे। थोडे काजू आपण वरून घालण्यासाठी ठेवणार आहोत। ते मी गरम मसाल्याची पावडर घालणार आहे। मी इथे होल गरम मसाला घातला नाहीये, कारण मुलांना तो आवडत नाहीये, काढायला कंटाळा येतो त्यांना। एकदा चांगलं परतवून घेऊ। ह्या प्रॉन्सला मी हळद, लाल तिखट, लिंबू, मीठ आणि आलं लसूणची पेस्ट लावून घेतलेली। आता हे मॅरिनेट केलेले प्रॉन्स आपण ह्या मसाल्यामध्ये घालणार आहोत आणि चांगले परतवून घेणार आहोत। इथे मी थोडं पाणी ऍड करते आहे। इथे खूप सारे मसाले वापरायचे नाही, खूप सारे मसाले वापरले तर बिर्याणी एकदमच तिखट आणि मसालेदार अशी खूप चांगली नाही लागत। अगदी माइल्ड करायची, म्हणजे त्याला खूप छान टेस्ट येते। आपण आता थोडा वेळ झाकण ठेवून प्रॉन्सचा हा मसाला शिजवून घेऊ। प्रॉन्स लगेच शिजतात, साधारण 5 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं। इथे मी हा 1 चमचा मालवणी मसाला घालत आहे आणि पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेऊया। मालवणी मसाल्याची लिंक देखील मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। घरच्या घरी मालवणी मसाला कसा बनवायचा हे मी त्यामध्ये दाखवलं आहे। आता मी तयार करून ठेवलेला भात या मसाल्याच्या वर घालणार आहे आणि नंतर हलकेच त्याला मिक्स करून घेणार आहे। आता उरलेला भात देखील मी यात घालत आहे। आता एकदा हलकेच हा भात आपण मिक्स करून घेऊया। मिक्स करताना खूप काळजीपूर्वक मिक्स करावा, नाहीतर भाताचे कण तुटले जातील। 2 मिनिटांसाठी आपल्याला ही बिर्याणी झाकून ठेवायची आहे, म्हणजे आतमध्ये घातलेले सर्व मसाले भाताला देखील लागतील आणि प्रॉन्सला देखील लागतील। आता आपण झाकण काढून घेऊया आणि भात एकसारखं करून घेऊ। ही बारीक चिरलेली कोथिंबीर मी वरून घातली आहे। कोथिंबीर ऐवजी तुम्ही कांद्याची पात देखील घालू शकता वर। हा तळलेला कांदा मी वरून घालत आहे आणि आपण बाजूला ठेवलेले हे तळलेले काजू मी वरून घालणार आहे। आता आपली ही बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे। नक्की करून बघा, तुम्हाला देखील आवडेल। तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा। तसंच तुम्ही जर ही रेसिपी करून बघितलं तर तुमचे अनुभव कॉमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। अशाच नवीन रेसिपी घेऊन आपण लवकरच पुन्हा भेटू।